नमस्कार, SK न्यूजमध्ये आपले स्वागत। करोली टीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी। पण यांच्या संविधान निर्माते डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या संविधानाच्या आधारे संविधानाच्या तरतुदीनुसार खुर्ची मिळाली, ज्यांच्यामुळे खुर्ची मिळाली अशा ग्रामपंचायत सदस्य त्यांनाच विसरले। ग्रामपंचायत सदस्य 12 असून महामानवाच्या जयंतीला फक्त 3च सदस्य उपस्थित होते। आरक्षण सर्वांनाच हवं असतं, पण आरक्षण देणाऱ्या महामानवासाठी 10 मिनिटे निघू नये ही खूप खेदाची बाब आहे। त्यामुळे गावातील दलित समाज नाराज झालेला आहे। दलित समाजातील लोकांनी जाऊन ग्रामपंचायतमध्ये आंबेडकर जयंती साजरी केली।